नमस्कार मित्रांनो, कायद्याचं बोला यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राइट्स। आजच्या टॉपिकमध्ये आपण बघणार आहोत इंट्रोडक्शन, मीनिंग, क्लासिफिकेशन, कॅरेक्टरिस्टिक्स, ऑब्जेक्टिव्ह, बेनिफिट आणि मेजर ॲक्ट्स IPRC। The type of property in general are movable and immovable property. Movable property is which we can move from one place to another and immovable property is which we cannot move from its place. दोन प्रकारच्या प्रॉपर्टी असतात, एक मूवेबल आणि एक इमूवेबल, म्हणजे एक स्थायी आणि एक अस्थायी। Now we are going to see a third kind of property which is movable but intangible. Correct, intangible, that is you cannot touch it. आता आपण जो प्रकार बघणार आहोत तो हा असा आहे की तो मूवेबल आहे पण त्याला आपण स्पर्श करू शकत नाही। एव्हरी प्रॉपर्टी कॅनॉट बी कॉल्ड एज इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी. ओनली द बेसिक फॉर्म ऑफ इट मीन्स द फर्स्ट क्रिएटर ऑफ एनी प्रॉपर्टी हॅज इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट्स. दॅट इज पेन्सिल, पेन, एखादी गोष्ट जो सगळ्यात पहिले तयार करतो सगळ्यात बेसिक फॉर्ममध्ये त्यालाच इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट मिळतात। जसं एखादी पेन्सिलचा शोध असेल किंवा पेनाचा शोध असेल, त्यात जर काही बदल घडला कालांतरानं तर त्या बदलाला IPR भेटत नाही। IPRची सुरुवात भारतात कशी झाली आपण ते बघूया आता। स्टॅट्यूट ऑफ ॲने, द फर्स्ट कॉपीराइट ॲक्ट इन इंग्लंड इन 17th century. 17व्या शतकामध्ये हा ॲनेचा जो स्टॅट्यूट होता तो सगळ्यात पहिल्यांदा कॉपीराइट संबंधी तयार झाला। देन आफ्टर केम ॲक्ट ऑफ 1814 अँड देन ॲक्ट ऑफ 1842. The Copyright Act was then codified in England in 1911. म्हणजे 1911ला त्याचं एक व्यवस्थित कोडिफिकेशन करण्यात आलं कॉपीराइट ॲक्टचं। द फर्स्ट कॉपीराइट ॲक्ट मेड इन इंडिया वॉज पास इन 1914. आणि त्या धर्तीवर 1914 साली भारतामध्ये पहिल्यांदा कॉपीराइट ॲक्ट हा पास करण्यात आला। इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी इज क्रिएटेड बाय ह्युमन इटसेल्फ. No one can create property by its own. He has to utilize the knowledge of previous mankind. So if the property as such was there in use before time, then it is not intellectual property. म्हणजे इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी ह्या फक्त मनुष्य तयार करू शकतो आणि हा स्वतःच्या स्वतः तयार न करता आधीच्या काळात जे काही ज्ञान उपलब्ध आहे किंवा साधन सामुग्री उपलब्ध आहे ते बघून तो तयार करू शकतो। Likewise, copyright, it is a right given by law to author for certain period of time to print, publish, sell copies of his original work. जर एखादा ऑथर असेल, लेखक असेल, त्यानं लिहिलेल्या ओरिजिनल पुस्तकाबद्दलच त्याला कॉपीराइट मिळतं। त्यानं जर कोणाचं कॉपी करून लिहिलं तर त्याबद्दल मिळत नाही। इट इज द प्रॉपर्टी क्रिएटेड बाय ह्युमन इंटेलेक्ट अँड मेंटल लेबर इन इंटेंजेबल फॉर्म. म्हणजे माणसानं बुद्धी वापरून आणि त्यावर श्रम करून तयार केलेला इंटेंजिबल प्रॉपर्टी म्हणजे IPR. आता क्लासिफिकेशन बघू। अकॉर्डिंग टू द ट्रिप्स क्लासिफिकेशन इज ॲज फॉलो: कॉपीराइट अँड रिलेटेड राइट्स, ट्रेडमार्क, जिओग्राफिकल इंडिकेशन, इंडस्ट्रियल डिझाइन, पेटंट, लेआउट डिझाइन ऑफ इंटिग्रेटेड सर्किट्स, प्रोटेक्शन ऑफ अनडिस्क्लोज इन्फॉर्मेशन इन्क्लुडिंग ट्रेड सिक्रेट्स. सर्वसाधारण भाषेमध्ये आता हे क्लासिफिकेशन समजून घ्यायसाठी हे लक्षात ठेवा। आता इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट आहेत, याला आपण दोन मुख्य याच्यात जर डिवाइड केलं तर इंडस्ट्रियल प्रॉपर्टी आणि कॉपीराइट असे याचे दोन भाग पकडा। इंडस्ट्रियल प्रॉपर्टीमध्ये काय काय येतं तर डिझाईन, पेटंट, ट्रेडमार्क, ट्रेड सिक्रेट, जिओग्राफिकल इंडिकेशन. आणि कॉपीराइटमध्ये येतं वर्क ऑफ आर्ट, लिटरेचर, म्युझिक, कॉम्प्युटर प्रोग्राम, ब्रॉडकास्टिंग, ड्रामा, रेकॉर्ड इत्यादी. कॅरेक्टरिस्टिक किंवा सायलेंट फीचर ऑफ इंटेलेक्चुअल प्रॉपर्टीज हा स्टॅट्युटरी राईट आहे, जसं ट्रेडमार्क राईट ॲक्ट, कॉपीराइट ॲक्ट किंवा पेटंट ॲक्ट, असा वेगवेगळे कायदे करून यामुळे लोकांना इंटेलेक्चुअल प्रॉपर्टीचे राईट मिळतात. इंटेंजिबल प्रॉपर्टी म्हणजे आपण ज्याला टच करू शकत नाही अशी प्रॉपर्टी. कॅनॉट बी डिस्ट्रॉईड म्हणजे ही नष्ट होत नाही, ही खूप पिढ्यानं पिढ्या पुढं चालत राहते. प्रोसिजर फॉर ॲक्विजिशन ऑफ राईट म्हणजे तुमचा जो इंटेलेक्चुअल प्रॉपर्टीवरचा अधिकार आहे हा तुम्हाला भेटायसाठी वेगवेगळ्या कार्यपद्धतीसुद्धा असतात. अनअवेलेबिलिटी म्हणजे हे पहिल्यापासून अस्तित्वात नसती, ही तयार करावं लागत असते. नॉन कॉम्पिटिशन प्रॉपर्टी
म्हणजे याच्यासाठी काही असं कॉम्पिटिशन नसते, हे एकाच वेळेस 1000 डोक्यात सुद्धा चालू शकते किंवा एखाद्या व्यक्तीच्याच डोक्यात हे येऊ शकतं. नॉट ॲब्सोल्यूट, म्हणजे हे काही शेवट नाही आहे, याच्यात बदल घडू शकतो. आता बॅलेन्स इन ॲक्टिंग म्हणजे जो इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईटचा ओनर आहे तो आणि समाज या दोघांचाही फायदा कसा होईल असं एकत्रित बॅलेन्स करून हे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट चालत असतात. अंडर द ऑब्झर्वेशन ऑफ इंटरनॅशनल कन्व्हेन्शन म्हणजे आंतरराष्ट्रीय परिषदेच्या याच्यावर नेहमी देखरेख असते. जनरल डेव्हलपमेंट 1950च्या दशकानंतर जसं राजकीय चित्र बदलले आहे जगाचं, तसं यामध्ये हळूहळू बदल होत चाललेले आहे. स्प्रेड ऑफ नॉलेज म्हणजे यामुळं माहिती ही खूप ठिकाणी पसरू शकते आणि त्याचा आर्थिक वापरसुद्धा केला जाऊ शकतो. राईट्स आर निगेटिव्ह इन नेचर म्हणजे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स हे तुम्हाला कोणी वापरू नये यासाठी आहे, व तुम्ही एखाद्याला फोर्स करू शकत नाही की तू माझेच इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी वापर, इतरांची वापरू नको. टेम्पररी इन नेचर म्हणजे हे तात्पुरते असतात, म्हणजे हे प्रॉपर्टी राईट जे आहे हे एका विशिष्ट मर्यादेसाठी दिलेले असतात, हे फॉर लाईफ टाईम हे नसतात. फॉर बेनिफिट ऑफ सोसायटी म्हणजे यातून समाजहित सुद्धा साधलं जातं. आता ऑब्जेक्टिव्ह आणि स्कोप बघूया. देर आर कन्व्हेन्शनल लॉ विच गव्हर्न्स द रेग्युलेशन ऑफ प्रॉपर्टी मुवेबल अँड इमुवेबल म्हणजे स्थायी अस्थायी प्रॉपर्टीसाठीचे पारंपरिक कायदे यादीचे अस्तित्वात आहे. बोथ दिस काइंड ऑफ प्रॉपर्टी आर टँजेबल प्रॉपर्टी दॅट मीन्स दे कॅन बी टच बाय ह्युमन फिजिकल नेचर. हे सगळे आपण मुवेबल इमुवेबल प्रॉपर्टी जे आहे ते आपण स्पर्श करू शकतो. बट इन दिस कन्व्हेन्शनल लॉ आर इनसफिशियंट टू गव्हर्न द रेग्युलेशन ऑफ इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणजे हे जे पारंपरिक कायदे आहे हे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीसाठी हे सफिशियंट नाही होत, हे त्यांची मर्यादा तिथपर्यंत जात नाही. म्हणून सो टू कंट्रोल द थिंग्स रिलेटेड टू इनटँजेबल प्रॉपर्टी दिस न्यू कन्सेप्ट वॉज केम इन फोर्स ॲज इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट. म्हणून हे ज्यांना आपण स्पर्श करू शकत नाही अशा संपत्तीसाठी, अशा प्रॉपर्टीसाठी जो नवीन कायदा उदयास आला त्याला इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी लॉ किंवा इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट असं मानलं जातं. बेनिफिट ऑफ इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी एनकरेजमेंट टू द क्रिएटिव्हिटी अँड इनोव्हेशन म्हणजे नवनवीन शोध लावण्यासाठी एनकरेजमेंट मिळेल यातून. जनरेशन ऑफ रेव्हेन्यू कमर्शियल राईट असतात इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीला ज्याच्यामुळं खूप मोठा रेव्हेन्यू जनरेट होईल. एनहान्समेंट ऑफ नॉलेज बुद्धीमध्ये सुद्धा भर पडेल, ज्ञानामध्ये लोकांच्या. एनरिचमेंट ऑफ कल्चर डिस्करेज ब्रेन ड्रेन म्हणजे एखाद्या स्थानिक पातळीवर जर एखाद्या सर्वसाधारण माणसाने काही इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीचा काही शोध लावला तर तो त्याच्यापुरता मर्यादित न राहता तो जागतिक पटलावर जाईल, त्यामुळे त्याला फायदा होईल. आणि इन्व्हेस्टमेंट आता ह्या इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीमुळे मोठमोठ्या कंपन्या किंवा हे पेटंट मिळवण्यासाठी नवीन शोध लावण्यासाठी खूप इन्व्हेस्टमेंट करतील, ज्याने नवीन गोष्टी अजून जगासमोर येण्यास मदत होईल. आता आपण वेगवेगळे इंटेलेक्च्युअल ॲक्ट्स बघूयात, मेजर IP ॲक्ट्स. त्यात येतं कॉपीराईट ॲक्ट 1957, पेटंट ॲक्ट 1917, ट्रेडमार्क ॲक्ट, जिओग्राफिकल इंडिकेशन ऑफ गुड्स ॲक्ट, डिझाईन ॲक्ट, सेमीकंडक्टर इंटिग्रेटेड सर्किट लेआउट डिझाईन ॲक्ट, द प्रोटेक्शन ऑफ प्लांट व्हरायटीज अँड फार्मर राईट ॲक्ट, द बायोलॉजिकल डायव्हर्सिटी ॲक्ट, IPR इम्पोर्टेड गुड्स रूल ॲक्ट. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि काही जर तुम्हाला अडचणी असतील किंवा अजून काही माहिती लागत असेल तर अवश्य मला कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.